morning students. Now here we are also discuss about registration of the GST, returns and assessment of the GST for the advanced diploma in e-accounting. Now one of the silent features of the GST it is nothing but a simplified compliance and uniform process which will be contribute significantly to ease of doing business. So you know very well simplified the compliances, uniform process which are also help to the businessman easily doing their business. For that's a purpose a common procedure for the registration of taxpayer and refund of taxes, uniform format of tax returns, common tax base, common system of classification of goods and services will lend to greater certainty to the taxation system for smooth functioning of the GST mechanism timelines, and it is an vital for important activity like as the obtaining the registration, then refunds, claim of the refunds, offenses and penalties, assessment, audit, appeals and revisions, etc. The details are being discussed in this unit. That means you know very well into the GST system मध्ये GST ची गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स सिस्टीम ही सिम्प्लिफाईड व्हावी, त्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी यावी, त्याच्यामध्ये बिझनेसमनला बिझनेस करण्या ठिकाणी सोपं जावं, आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटला टॅक्स रूपानं किंवा कर रूपानं पैसा मिळावा हा एक त्या पाठीमागचा उद्देश होता. मग त्याच्यासाठी एक सिस्टीम तयार केली. मग या सिस्टीममध्ये कॉमन प्रोसिजर फॉर द रजिस्ट्रेशन ऑफ द टॅक्स पेयर्स, जे GSTचे टॅक्स पेयर्स असतील त्या टॅक्स पेयर्सला एक कॉमन रजिस्ट्रेशन प्रोसिजर ही काय केली, तयार केली. त्यानंतर आयडेंटिफिकेशनसाठी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस आयडेंटिफिकेशनसाठी त्याला एक विशिष्ट प्रकारचा असा नंबर असेल, तो नंबर या ठिकाणी HSN कोड असेल किंवा सॅक असेल तो दिला गेला. त्याच पद्धतीनं जे काय रिफंड असतील त्या रिफंड हे सर्वांना एक मेकॅनिझम असेल, रजिस्ट्रेशन रिफंड त्याचं या ठिकाणी एक तयार करून दिलं. मग या युनिटमध्ये आपण काय पाहणार आहोत तर या युनिटमध्ये रजिस्ट्रेशन अंडर GST म्हणजे रजिस्ट्रेशन अंडर GST हू कॅन बी इलिजिबल फॉर दॅट पर्टिक्युलर प्रोसेस or who can be involved into that particular process, why should the registration is important, and what are the reason behind that the registrations under the GSTs are also most important. म्हणजे ह्याच्या पाठीमागचा मेन उद्देश काय, रजिस्ट्रेशन का करायचं, कशासाठी करायचं याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल. देन वी आर ऑल्सो आयडेंटिफाईड द रजिस्ट्रेशन अंडर GST. In a tax system, registrations is most of the fundamental requirement for identification of the taxpayers, ensuring the tax compliance in the economy. म्हणजे कोणत्याही टॅक्सेशन सिस्टीममध्ये रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही एक महत्त्वाची प्रक्रिया असते. कशासाठी तर फॉर द पर्पज ऑफ आयडेंटिफिकेशन ऑफ द टॅक्स पेयर्स इन द इकॉनॉमी. म्हणजे कोणत्याही अर्थव्यवस्थेमध्ये कर रचनेमधील किंवा कर पद्धतीमधील रजिस्ट्रेशन ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे की ज्याचा मेन उद्देश काय तर आयडेंटिफिकेशन म्हणजे एक ओळख असली ओळखता आला पाहिजे. म्हणजे तो टॅक्स पेयर असेल तो टॅक्स पेयर हा ओळखता आला पाहिजे. मग त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन असेल ते रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही कोणत्याही टॅक्सेशन सिस्टीममध्ये ही इम्पॉर्टंट असते किंवा महत्त्वाची असते. द रजिस्ट्रेशन ऑफ एनी बिझनेस entity under the GST law implies obtaining a unique number for the concerned tax authority for the purpose of the collection of the tax. The concerned authorities are also given the unique identification number, that means the unique number are also given to that particular taxpayer, particular business entity for the purpose of collecting of the tax on behalf of the government and to avail the input tax credit for the taxes on his inward supplies. Without the registration, a person can neither collect the tax from his customers nor claim any input tax credit of tax paid by him. म्हणजे विदाउट रजिस्ट्रेशन म्हणजे विदाउट रजिस्ट्रेशनचं कोणत्याही प्रकारचा कर म्हणजे GST हा तो त्या कस्टमरकडून गोळा करू शकत नाही किंवा तो क्लेम करू शकत नाही की त्यानं जो काही पेड केलेला टॅक्स असेल त्या
पेड केलेला इनपुट टॅक्स क्रेडिट असेल ते इनपुट टॅक्स क्रेडिट तो क्लेम करू शकत नाही विदाउट द रजिस्ट्रेशन. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आता तुमच्या लक्षात आला असेल. फॉर द पर्पज ऑफ कलेक्टिंग द टॅक्स फ्रॉम द कस्टमर रजिस्ट्रेशन इज रिक्वायर्ड. फॉर द पर्पज ऑफ claiming of any input tax credit of tax paid by him, the registrations are also required. जे रजिस्ट्रेशन हे काय आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. ह्या दोन प्रक्रियेमध्ये हे रजिस्ट्रेशन असेल ते रजिस्ट्रेशन आवश्यक आहे किंवा इम्पॉर्टंट आहे. द नेक्स्ट पॉईंट इज रजिस्ट्रेशन विल कन्फर द फॉलोइंग ॲडव्हान्टेजेस टू द टॅक्स पेयर्स. म्हणजे रजिस्ट्रेशनच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी काय होतं तर रजिस्ट्रेशन्स आर ऑल्सो इम्पॉर्टंट फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द टॅक्स पेयर्स. First one is he is legally recognized as supplier of goods or services. म्हणजे कायद्यानं तो काय होतो supplier of goods and services. Then second advantages to the taxpayers, he is legally authorized to collect the tax from his customers and pass on the credit of the tax paid on the goods or services supplied to the purchases recipients. म्हणजे तो त्याला अधिकार प्राप्त होतो. काय प्राप्त होतो, कशाचा अधिकार? Collect the taxes from his customers and pass on the credit of the taxes paid on the goods or services supplied to the purchasers. त्याला क्लेम मिळू शकतो, तो टॅक्स कलेक्ट करू शकतो. हा एक महत्त्वाचा फायदा हा या ठिकाणी टॅक्स पेअरच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन केल्यानंतरचा आहे. तिसरा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे ही कॅन क्लेम इनपुट टॅक्स क्रेडिट ऑफ टॅक्सेस पेड and can utilize the same of the payment of taxes due to the supply of goods and services. म्हणजे त्यानं जे काय खरेदी केलेला माल असेल त्या मालावर या ठिकाणी त्या टॅक्स पेअरला इनपुट टॅक्स क्रेडिटचं क्लेम असेल तो क्लेम करता येऊ शकतो. सिमलेस फ्लो ऑफ इनपुट टॅक्स क्रेडिट्स फ्रॉम द सप्लाय टू द रेसिपियंट ॲट द नॅशनल लेवल. मग नॅशनल लेवलवर सुद्धा म्हणजेच काय समजा या ठिकाणी एखादा सप्लायर असेल त्या सप्लायरने या ठिकाणी गुड्स सेंड केले असतील दुसऱ्या स्टेटमधील सप्लायरला, मग तिथं सुद्धा इनपुट टॅक्स क्रेडिट त्याला घेता येऊ शकतं. नेक्स्ट पॉईंट आहे ए पर्सन लायबल फॉर द रजिस्ट्रेशन अंडर सेक्शन 22 ऑफ द Cgst ॲक्ट. म्हणजे Cgst ॲक्टनुसार हुईच पर्सन इज लायबल टू द रजिस्ट्रेशन फॉर द GST. आता ह्याच्यामध्ये काही चेंजेस झाले असतील, बदल झाले असतील. जे गव्हर्मेंट असेल ते गव्हर्मेंट म्हणजे कोरोनाच्या परिस्थितीमुळं त्याच्यामध्ये चेंजेस केले असतील. मग टर्नओव्हरचं लिमिट वाढवलं असेल, कमी केलं असेल. परंतु जे काय लिमिट होतं Cgst ॲक्ट या ठिकाणी ज्यावेळेस तो ॲप्लिकेबल झाला तर त्यावेळेस तिथे लिमिट आहे. जे एव्हरी सप्लायर इफ हिज ॲन्युअल सप्लायज टर्नओव्हर्स एक्सीड 20 लाख रुपीज. However, in case of special states, a limit is ₹10 lakh. म्हणजे गव्हर्नमेंटने तर लिमिट ठरवलेलं आहे. ॲन्युअल जे काय सप्लायरचं टर्नओव्हर असेल तो 20 लाखापेक्षा जर जास्त गेलं तर सच पर्सन्स इज लायबल टू रजिस्ट्रेशन अंडर सेक्शन 22 ऑफ द Cgst ॲक्ट. आणि जे काय स्पेशल स्टेट्स असतील त्या स्टेटसाठी त्याचं लिमिट आहे 10 लाख रुपीज म्हणजे 10 लाख रुपये. सेकंड पॉईंट आहे एव्हरी पर्सन्स हू इज होल्डिंग रजिस्ट्रेशन अंडर एक्झिस्टिंग लॉज सच ॲज व्हॅट अँड सर्व्हिस टॅक्स एक्सेट्रा. जे जो असा व्यक्ती की ज्याचं पहिलं रजिस्ट्रेशन असेल वॅट अंतर्गत किंवा सर्व्हिस टॅक्स अंतर्गत तो पर्सन इथं या ठिकाणी काय लायबल आहे फॉर द रजिस्ट्रेशन अंडर द GST. इफ हीज रजिस्टर्ड बिझनेस इज ट्रान्सफर ॲज गोईंग कन्सर्न a transferee or successor should be himself registration under the act. समजा या ठिकाणी बिझनेस असेल तो बिझनेससाठी काही ट्रान्सफर केला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जो काही ट्रान्सफररी असेल ससेसर असेल तो हिमसेल त्याचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. इन केस ऑफ द अमलगमेशन ऑर डिमर्जर द ट्रान्सफररी अपॉन द रिसिपंट ऑफ सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन फ्रॉम द ROC म्हणजे रजिस्ट्रेशन ऑफ द रजिस्ट्रार सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेट should get the businesses register. Registration will have effect from day of the registration. म्हणजे नव्यानं स्थापन झालेली कंपनी असेल नव्यानं स्थापन झालेल्या कंपनीला सुद्धा त्याचं रजिस्ट्रेशन तिथं करता येऊ शकतं. देन बी पॉईंट इज पर्सन नॉट लायबल रजिस्ट्रेशन अंडर सेक्शन 23 ऑफ द Cgst ॲक्ट. म्हणजे या ॲक्ट अंतर्गत कोणता पर्सन ह्या ठिकाणी तो रजिस्ट्रेशन करू शकत नाही किंवा त्यांनी रजिस्ट्रेशन नाही केलं तरी चालू शकतं.
मग त्यामध्ये ॲग्रिकल्चरलिस्ट म्हणजे ॲग्रिकल्चरल इज अ पर्सन हू सप्लाय द प्रोड्यूस the goods out of his cultivation into the land. They will be exempt from the Gst registration. Agro input like fertilizer, seeds, irrigation, electricity is required. Machinery and all other agriculture services are also exempted under the GST. GSTच्या कक्षेतून काय वगळलं? इलेक्ट्रिसिटी असेल, इरिगेशनसाठी फर्टिलायझर्स असतील, सीड्स असतील, ह्या सेवा प्रोव्हाइड करणारे जे काय ॲग्रिकल्चर्स असतील त्यांना या ठिकाणी GSTच्या सिस्टीममधून वगळण्यात आलेला आहे. ॲग्रो इनपुट्स असतील ते सुद्धा या ठिकाणी इथं वगळण्यात आलेले आहे. देन पर्सन्स फॉलोइंग द थ्रेशोल्ड्स एक्झम्पशन लिमिट. पर्सन असेल ते पर्सनचं एक्झम्पशन लिमिट जर लेस दॅन 20 लाख असेल तर त्याला या ठिकाणी GSTचं रजिस्ट्रेशनचं करणं हे कंपल्सरी नाही. स्पेशल या ठिकाणी स्टेटमध्ये 10 लाखापेक्षा जर या ठिकाणी कमी त्याचं जर या ठिकाणी टर्नओव्हर असेल, ॲन्युअल टर्नओव्हर असेल तर त्यानंसुद्धा या ठिकाणी इथं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी नाही. मग असे कोणते स्पेशल स्टेट आहेत? म्हणजे सम कॅटेगरी ऑफ स्टेट्स. अरुणाचल प्रदेश आहे, आसाम आहे, जम्मू अँड काश्मीर आहे, मणिपूर आहे, मेघालय आहे, मिझोरम आहे, नागालँड आहे, सिक्कीम, त्रिपुरा, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड. वेअर द थ्रेशोल्ड लिमिट इज 10 लाख. म्हणजे हिली हे कुठले झाले? पहाडी एरिया म्हणतो आपण त्याला. पर्वतीय क्षेत्र किंवा पर्वतीय किंवा दुर्गम राज्य, जंगली राज्य किंवा जे पर्वतीय राज्य असतील, डोंगरी भाग ज्याला म्हणतो आपण, हे असे आहेत की ज्या ठिकाणी विरळ अशी लोकसंख्या असते. मग विरळ लोकसंख्येमुळं त्याचा परिणाम नेमका हा सेल्सवर होणार आहे आणि साहजिकच तिथलं सेल्स कमी असल्यामुळं तिथंसुद्धा रजिस्ट्रेशनचं सेल्सचं लिमिट हे कमी आहे. त्यामुळं तिथं जर 10 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी जर त्यांचं सेल्स टर्नओव्हर नसेल तर त्यांना या ठिकाणी कंपल्शन नाही रजिस्ट्रेशन करण्याचं अंतर्गत GST. देन पर्सन्स मेकिंग नील रेटेड एक्झम्प्ट सप्लाय ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. These are the persons who are also engaged into the businesses of supplying common items. म्हणजे असे बिझनेसमन आहेत की जे या ठिकाणी काय करतायत? सप्लाय ऑफ गुड्स म्हणजे गुड्सचा सप्लाय करतायत. परंतु ते जे काय गुड्स असतील ते गुड्स काय आहेत? तर 0 रेटेड किंवा नील रेटेड किंवा एक्झम्प्ट सप्लाय ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस त्यांना GSTच्या कक्षेअंतर्गत घेतलेले. म्हणजे असे जे काही गुड्स असतील ते गुड्स की ज्याच्यावर या ठिकाणी GST लावला जात नाही, परंतु त्याचा व्यवसाय हे या ठिकाणी बिझनेसमन असतील, ते बिझनेसमन सप्लाय करत असतील म्हणजे सप्लाय ऑफ गुड्स करत असतील तर त्यांना या ठिकाणी GST या ठिकाणी नील रेटेड आहे किंवा एक्झम्प्ट फ्रॉम GST. मग असे कोणते आहेत? मग त्यामध्ये ऑल अनप्रोसेस्ड फूड लाईक राईस, व्हीट, ब्रेड, मिल्क, व्हेजिटेबल्स, कर्ल्स, एग्स, मीट, फिश, सॉल्ट एक्सेट्रा. म्हणजे या ठिकाणी तुमचं फूड लाईक मग त्यामध्ये राईस असेल, व्हीट असेल, ब्रेड असेल, मिल्क असेल, व्हेजिटेबल्स असतील, भाजीपाला असेल, अंडी असतील, मीट, फिश असेल, सॉल्ट असेल, यांना GSTमधून काय केलेलं आहे? एक्झम्प्ट केलेलं आहे. देन ट्रेन ट्रॅव्हल बाय लोकल अँड स्लीपर क्लासेस. म्हणजे समजा एखादा पर्सन असेल, त्या पर्सनना या ठिकाणी स्लीपर असेल किंवा लोकल ट्रेननं जर प्रवास केला तर त्याच्यावर GST नाही. म्हणजे तुम्ही रेल्वेचं तिकीट असेल तर रेल्वेचं तिकीट या ठिकाणी पाहू शकता, तर त्याच्यावर या ठिकाणी स्लीपर क्लासचं तिकीट असेल तर त्याच्यावर GST असणार नाही. त्यानंतर एज्युकेशन म्हणजे एज्युकेशनचं असेल तर एज्युकेशनच्या पर्पजमध्ये तिथं कोणत्याही प्रकारचं GST नाही. हेल्थ केअर बट नॉट मेडिसिन्स. हेल्थ केअर म्हणजे काय? जे दवाखाने असतील त्या दवाखान्यांना या ठिकाणी GST नसेल. बट नॉट मेडिसिन्स, मग मेडिसिन्स त्याच्यामध्ये येत नाहीत. हॉटेल लॉजिंग्स विथ रूम रेंट लेस दॅन 1000. हॉटेलचं लॉजिंगची सेवा प्रोव्हाइड करत असेल एखादं हॉटेल, परंतु त्यांचं जर रेंट जर लेस दॅन 1000 असेल तर दे आर ऑल्सो नील रेटेड ऑर एक्झम्प्टेड फ्रॉम द गुड्स अँड सर्व्हिसेस ॲक्ट. देन किड्स कलरिंग ड्रॉइंग बुक्स. म्हणजे लहान मुलं असतील त्या लहान मुलांचं किड्स कलरिंग असेल किंवा ड्रॉइंग बुक्स असेल तर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा GST लावला जात नाही. बिंदी, सिंदूर, बँगल्स असतील, बांगड्या असेल, बिंदी असेल तर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा किंवा नील रेटेडमध्ये या ठिकाणी येतं. त्यानंतर पर्सन्स मेकिंग नॉन टॅक्सेबल ऑब्लिक नॉन GST सप्लायज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस सच आयटम्स डू नॉट कम अंडर द प्युअर व्यू ऑफ द GST. याच्यामध्ये काय येतं? तर पेट्रोलियम क्रूड ऑइल असेल, हाय स्पीड डिझेल असेल, नॅचरल गॅसेस असतील, इलेक्ट्रिसिटी असेल, अल्कोहोल फॉर ह्युमन कन्झम्पशन, ॲव्हिएशन, टर्बाइन अँड फ्युएल असेल, ऑल दीज आर नॉट इन्क्लुडेड इन टू द गुड्स अँड सर्व्हिसेस.
मग ह्याच्यावरही वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी टॅक्स आहे, ज्याला आपण वॅट म्हणतो, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स असेल, की GSTच्या कक्षेमध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल, ते अजून तर या ठिकाणी आलेलं नाही. इलेक्ट्रिसिटी किंवा अल्कोहोल कन्झम्पशन्स, इट इज नॉट इन्क्लुडेड इन टू द GST. Then activities that are neither supply of goods or services, this includes services by an employee, services by an court or tribunal, functions and duties of MPs, MLAs, member of panchayats, municipalities and other local authorities, persons holding any constitutional post, persons as a chairperson or a member or director or in a body, funeral services, sale of land and building, actionable claims other than lottery, betting and gambling. All these activities or services are not included into the GST. म्हणजे एम्प्लॉईनं सर्व्हिस दिली असेल, सेवा दिली असेल, कोर्टामध्ये काम करणारा कर्मचारी असेल, त्यानं सेवा दिली असेल, MPs, MLAs म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असेल, नगरसेवक असतील, त्यांनी दिलेली सेवा, कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर काम करणारा पर्सन असेल, त्यांनी दिलेली सेवा असेल, किंवा मेंबर चेअरपर्सन असेल, मेंबर ऑफ डायरेक्टर असेल, त्यांना दिलेली सेवा असेल, फनरेल धार्मिक विधीच्या बाबतीमध्ये जी काही दिलेली सेवा असेल, इट शुड नॉट बी इन्क्लुडेड इन टू द GST. Then next one is our sale of land and building, and then actionable claim असेल, it should not be including into the GST. The next one is the person making only supplies covered under the reverse charge mechanism. म्हणजे under the normal taxation regime, supplier collect the tax from the buyers and deposit the same after adjusting the output tax liability with the input tax credit available. But under the reverse charge mechanism, liability to pay tax shifts from supplier to recipient. म्हणजे इथं रिव्हर्स चार्ज मेकॅनिझममध्ये जनरली काय होतं, तर जनरली या ठिकाणी जो दुकानदार असेल, तो दुकानदार GSTचे पैसे हे कोणाकडून वसूल करतो, तर GSTचे पैसे प्रामुख्यानं ग्राहकाकडून वसूल केले जातात, की जेणेकरून काय होतं, तर ग्राहकाकडं पैसे ते वसूल केले जातात, परंतु रिव्हर्स चार्ज मेकॅनिझममध्ये ते जे काय पैसे असतील, ते पैसे सप्लायरकडून या ठिकाणी रेसिपियंट असेल, ते रेसिपियंटकडून वसूल केले जातात. म्हणजे इथं बघा, फॉर गुड्स, इन केस ऑफ अनरजिस्टर्ड डीलर इज सेलिंग गुड्स टू द रजिस्टर्ड डीलर, then the liability to pay tax shifts on registered dealer, that is the recipient of goods, where such supply of taxable supplies no reverse charge mechanism in case of exempted supply. म्हणजे या ठिकाणी फॉर गुड्स म्हणजे इन केस ऑफ अनरजिस्टर्ड डीलर असेल, त्यांना या ठिकाणी गुड्स सेल केला रजिस्टर्ड डीलरला, देन टॅक्स लायबिलिटी पे टॅक्स, म्हणजे हे टॅक्स लायबिलिटी असेल, ते या ठिकाणी शिफ्ट होते ऑन द रजिस्टर्ड डीलर. रजिस्टर्ड डीलरकडं ती टॅक्स लायबिलिटी काय होते, शिफ्ट होते. अशा पद्धतीनं हे झालं रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम. अँड फॉर सर्व्हिसेस, CBSE हॅज नोटिफाईड द सेंट्रल एक्साइज, सेंट्रल बोर्ड ऑफ CBEC are notified list of services on which reverse charge mechanism will be applicable under the GST. मग त्याच्यामध्ये प्रोव्हायडर कोण आहे, गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी, रेसिपियंट कोण, कॅज्युअल टॅक्सेबल पर्सन, बॉडी ऑफ कॉर्पोरेट, पार्टनरशिप फर्म, एनी सोसायटी, फॅक्टरी, एनी पर्सन्स रजिस्टर अंडर CGST, SGST and IGST ॲक्ट. गुड्स ट्रान्सपोर्ट एजन्सी म्हणजे जी गुड्स ट्रान्सपोर्ट करणारी एजन्सी असेल, ती एजन्सी, मग त्याच्यामधला रेसिपंट्स काय झालं, सेवा देणारे कोण आहे, ट्रान्सपोर्ट एजन्सी आहे. रेसिपंट्स कोण झालं, जो माल वाहतूक म्हणजे जो माल वाहतुकीसाठी ट्रान्सपोर्ट कंपनीकडे जाईल, तो रेसिपंट झाला. म्हणजे तो पर्सन असू शकतो, ती बॉडी ऑफ कॉर्पोरेट म्हणजे एखादी कंपनी असेल, एखादी पार्टनरशिप फर्म असेल, एखादी सोसायटी असेल, एखादी फॅक्टरी असेल, किंवा एखादा रजिस्टर पर्सन असेल, त्याला तो काय करावा लागेल, तो रेसिपंटला तो GST भरावा लागेल अंडर रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम. नंतर रिकव्हरी एजंट, मग रिकव्हरी एजंट असेल, त्या रिकव्हरी एजंटचा रेसिपियंट कोण झाला, तर बँकिंग कंपनी, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी और एनी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स. द रिकव्हरी
एजंट असेल तर तो रिकव्हरी एजंट ह्या ठिकाणी जी एस टी भरणार नाही. तर तो जी एस टी कोण भरेल? तर बँकिंग कंपनी असेल, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी असेल किंवा एनी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स हे काय करेल? ते जी एस टी असेल ते जी एस टी त्यांना या ठिकाणी भरावं लागेल. हे डायरेक्टर ऑफ ए कंपनी ऑर ए बॉडी ऑफ कॉर्पोरेट, हे त्या कंपनीचा डायरेक्टर असेल, त्या कंपनीचा एखादा मेंबर असेल, तर त्याचा या ठिकाणी रेसिपंट कोण झालं? तर एक कंपनी ऑर बॉडी ऑफ कॉर्पोरेट. मग त्याचा या ठिकाणी जी एस टी कोण भरेल? ए बॉडी ऑफ कॉर्पोरेट ऑर कंपनी आर ऑल्सो द पेड द जी एस टी. अँड इंडिव्हिज्युअल्स, ॲडव्होकेट्स ऑर फर्म ऑफ ॲडव्होकेट्स अँड आर्टिव्हिलियर ट्रिब्युनल. मग या ठिकाणी प्रोव्हायडर झाला, सेवा देणारं कोण झाले? ॲडव्होकेट झालं. आणि रेसिपंट्स म्हणजे सेवा घेणारं कोण झालं? एनी बिझनेस एंटायटी असेल, मग ते एनी बिझनेस एंटायटी आर ऑल्सो पेड द जी एस टी. अँड इन्शुरन्स एजंट, इन्शुरन्स एजंट असेल तर एजंटचा एनी पर्सन कॅरिंग ऑन इन्शुरन्स बिझनेस, ते कोणताही पर्सन असेल तो कॅरी ऑन बिझनेस असेल, इन्शुरन्स बिझनेस करत असेल तर तो या ठिकाणी जी एस टी भरेल. त्यानंतर कंपल्सरी रजिस्ट्रेशन इन सर्टन केसेस, सेक्शन 24 ऑफ द सी जी एस टी ॲक्ट. म्हणजे इन सम टाइम्स it may be a compulsory registration under the some circumstances. That means the following suppliers who need to registration compulsory in respective of the size of the turnover. The turnover असेल त्या टर्नओव्हरच्या या ठिकाणी साईज या ठिकाणी विचारात न घेता त्या पर्सनला कंपल्सरी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. म्हणजे पर्सन्स मेकिंग एनी इंटर स्टेट टॅक्सेबल सप्लाय, मग त्यामध्ये एक्झाम्प्ट interstate supply of job work असेल, handicraft of goods and services provided up to 20 lakh turnover. Then casual taxable persons, मग the taxable persons असेल, it must be compulsory registration under the CGST. A persons making an interstate taxable supply, मग एखादा पर्सन असेल तो 2 स्टेटमध्ये सप्लाय करत असेल गुड्सचा, it must be a compulsory registration. A persons who are required to pay tax under reverse charge, म्हणजे एखादा व्यक्ती रिव्हर्स चार्ज अंतर्गत जर टॅक्स पे करत असेल तर इट मस्ट बी ए कंपल्सरी रजिस्ट्रेशन अंडर द जी एस टी. पर्सन्स हू आर ऑल्सो रिक्वायर्ड टू पे टॅक्स ॲज इलेक्ट्रॉनिक कॉमर्स ऑपरेटर, म्हणजे एखादा पर्सन ई कॉमर्सचा बिझनेस करत असेल तर त्या अंतर्गत जर टॅक्स पे करत असेल तर इट मस्ट बी ए कंपल्सरी रजिस्ट्रेशन अंडर सी जी एस टी ॲक्ट. नॉन रेसिडेंट टॅक्सेबल पर्सन, जर समजा नॉन रेसिडेंट टॅक्सेबल पर्सन असेल, ही मस्ट बी a compulsory registration under the Cgst Act. A persons who are also required to deduct tax at source, whether or not separately registered under this act. म्हणजे एखादा पर्सन असेल त्या पर्सनचं जर TDS कट होत असेल तर दॅट पर्सन शुड बी ए कंपल्सरी रजिस्ट्रेशन अंडर CGST Act. Agents, it must be a compulsory registration under the CGST Act. Then input services distributor, whether or not separately registered under this act. A person who supplies other than through the e-commerce operators who is required to deduct the TCS. Then every electronic commerce operators must be a compulsory registration under this act. Every person supplying the online information and database access and retrieval services from a place outside India to a persons in India other than the registration taxable persons, they must be a compulsory registration under the CGST Act. And such other persons or classes of persons, it may be notified by the central government, state government, or a recommendations of the council, GST council. There must be a registration under the GST Act. The next one is the voluntary registration, section 25 of the CGST Act. Under the CGST Act, section 25, a persons may optional for voluntary registration under the GST, even it is not liable to register all the provisions of the GST applicable to the registration taxable persons, will similarly apply to such voluntary registration persons, that is he will be treated as a normal taxable person, and he should not be a compulsory registration, but it is also the optional for that particular person. Then special provisions for casual taxable persons and non-resident taxable persons, sections 27 of the CGST Act. If a casual taxable persons and non-resident taxable persons to the effect of taxable supply from any state in India
Then he needs to Gst registrations under the Gst laws prescribed or specified by the government. Then they have to apply the registration at least 5 days in advance before the making any supply. म्हणजेच कोणताही गुडचा सप्लाय करण्याच्या अगोदर 5 दिवस अगोदर त्यानं ते रजिस्ट्रेशन केलं असलं पाहिजे. And registration is granted to the period of the operations is extended only after they make advance deposit of the estimated tax liability. म्हणजे ॲडव्हान्स डिपॉझिट किंवा एस्टिमेटेड टॅक्स लायबिलिटीचं डिपॉझिट भरल्यानंतर त्याचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन काय होईल, ग्रँटेड होईल. देन एक्झम्पशन फ्रॉम द GST रजिस्ट्रेशन. मग GST रजिस्ट्रेशनमधून एक्झम्पशन त्यामध्ये काय काय, द फॉलोइंग शॅल नॉट बी रिक्वायर्ड टू ऑब्टेन रजिस्ट्रेशन विल बी अलॉटेड ए UIN unique identification number. Instead they can receive refund of taxes and notified supply of the goods and services by them. Then exemptions from the GST registration मध्ये कोण कोण आहे, तर त्यामध्ये पहिलं any specified agency, United Nations organizations, any multilateral financial institutions and organizations notified under the United Nations Act 1947, consulate of embassy of foreign countries, म्हणजेच राजदूत ज्याला म्हणतो ते राजदूत, एनी पर्सन नोटिफाईड बाय द बोर्ड अँड कमिशनर, द सेंट्रल गव्हर्नमेंट और स्टेट गव्हर्नमेंट मे बी बेस्ड ऑन द recommendations of the GST Council notified the exemptions from the registration to the specified persons. Then multiple GST registration, section 25. मल्टिपल GST रजिस्ट्रेशन ही नेमकी कन्सेप्ट काय आहे याचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. आता मल्टिपल GST registrations म्हणजे फॉर डिफरंट स्टेट एनी पर्सन डुईंग मल्टिपल बिझनेस इन डिफरंट स्टेट देन ही मस्ट बी ऑब्टेन सेपरेट रजिस्ट्रेशन फॉर ईच स्टेट ॲज अ अंडर GST विल बी स्टेट वाईज. म्हणजे एखादा पर्सन असेल तो मल्टिपल म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय हे करत असेल वेगवेगळ्या स्टेटमध्ये, मग त्याला वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळे जे काय रजिस्ट्रेशन नंबर असतील ते स्टेटला ते घ्यावे लागतात. मग दिल्ली ऑफिसकडून नंबर रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल, महाराष्ट्र ऑफिसकडून रजिस्ट्रेशन करावं लागेल, चेन्नई ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन, कोलकाता ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल. देन फॉर बिझनेस वर्टिकल इन सेम स्टेट द assessee has an option to obtain separate registration for each of the business vertical in the same state. म्हणजे सेम स्टेटमध्ये जर बिझनेस करत असेल तर इट मे बी ए ऑप्शन टू ऑप्टेन द सेपरेट रजिस्ट्रेशन. मग त्यांना एक सेपरेट रजिस्ट्रेशनचा एक ऑप्शन अवेलेबल असतो, परंतु तो सेम स्टेटमध्ये बिझनेस या ठिकाणी करत असेल तर त्यावेळेची ती प्रक्रिया. देन प्रोसिजर फॉर द रजिस्ट्रेशन अंडर सेक्शन 25 म्हणजे GST ॲक्ट अंतर्गत जी काय प्रोसिजर असेल GSTची ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ते आपण नेक्स्ट लेक्चरला इन डिटेलमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग आता इथं या ठिकाणी आपण काय काय बघितलं त्याचं या ठिकाणी आपण काय करूयात त्याचं या ठिकाणी ओव्हरव्ह्यू या ठिकाणी घेऊया आणि त्यानंतर आपण नेक्स्ट लेक्चरला या ठिकाणी GSTचं रजिस्ट्रेशन, त्यानंतर GSTचे रिटर्न्स, या सर्व गोष्टी आपण नेक्स्ट लेक्चरला पाहणार आहोत. आता इथं आपण ओव्हरलुकिंग करूयात आपण नेमकं त्याच्यामध्ये काय काय पाहिलं. तर याच्यामध्ये आपण नेमकं या ठिकाणी GSTचं रजिस्ट्रेशन्स, त्यानंतर हू इज द पर्सन इज एलिजिबल फॉर द GST रजिस्ट्रेशन्स, त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन अंडर GST, त्यानंतर आपण बघितलं पर्सन लायबल फॉर द GST, नील रेटेड एक्झम्प्टेड सप्लाईज, पर्सन्स मेकिंग टॅक्सेबल टू द नॉन टॅक्सेबल, रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम बघितलं, त्यानंतर पर्सन्स प्रोव्हायडर्स आणि रिसिपियंट त्याचं या ठिकाणी आपण बघितलं, त्यानंतर कंपल्सरी रजिस्ट्रेशन अंडर GST ॲक्ट आणि स्पेशल प्रोव्हिजन्स, व्हॉलंटरी रजिस्ट्रेशन, एक्झम्पशन फ्रॉम द GST रजिस्ट्रेशन बघितलं, मल्टिपल GST रजिस्ट्रेशन्स ते बघितल्यानंतर प्रोसिजर फॉर GST रजिस्ट्रेशन्स हे आपण या ठिकाणी नेक्स्ट लेक्चरला या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे आत्ता आपल्या लक्षात आलं असेल की GSTचं लिमिट असेल म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर द GST इज डिपेंड्स अपॉन द ॲन्युअल टर्नओव्हर ऑफ दॅट पर्टिक्युलर सप्लायर्स ऑर बिझनेसमन्स. म्हणजे एनी सप्लाय ऑफ द गुड्स अँड सर्व्हिसेस म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेसचा सप्लाय करणारा पर्सन असेल. मग इथं नील रेटेडमध्ये कोणकोणते गुड्स आहेत म्हणजे अंडी असतील, तुमचे व्हेजिटेबल्स असतील, त्याचा जर सप्लाय करत असेल तर देर इज नो GST, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा GST नाही. परंतु इतर जे काही गोष्टी असतील
म्हणजे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतील, तुमचे बुक्स असतील, तुमचे आणखी काही गुड्स असतील, क्लोथ्स असतील, तर त्याच्यावर GST आहे. म्हणजे अशा पद्धतीनं व्हीट असेल, म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणतो, शेतकऱ्यानं पिकवलेला माल तो विकला जातोय, तो शेतकरी स्वतः विकतोय, तर तिथं या ठिकाणी GST नाही. म्हणजे ॲग्रिकल्चरलिस्ट असेल, शेतकरी असेल, तर शेतकऱ्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा GST लागणार नाही. म्हणजे तो या ठिकाणी नॉट इलिजिबल फॉर अंडर द GST रजिस्ट्रेशन. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हे बघितलं. त्यानंतर मल्टिपल रजिस्ट्रेशन अंडर द GST. म्हणजे एखादा बिझनेसमन वेगवेगळ्या स्टेटमध्ये जर बिझनेस करत असेल, तर साहजिकच त्या स्टेटचं त्याला GSTचं रजिस्ट्रेशन त्या स्टेट अंतर्गत घ्यावं लागेल. आणि एकाच स्टेटमध्ये व्हर्टिकल किंवा डिफरंट या ठिकाणी बिझनेस करत असेल, तर इट मे बी ऑप्शनल टू टेक अँड रजिस्ट्रेशन अंडर द GST registration act. And for that's the reason we will also find out, we will also think about the GST registration या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे GSTचं रजिस्ट्रेशन बघितल्यानंतर नेक्स्ट स्टेप येते प्रोसिजर फॉर रजिस्ट्रेशन, सेक्शन 25. म्हणजे विच प्रोसिजर विच वी आर ऑल्सो फॉलोड टू टेक अँड रजिस्ट्रेशन अंडर द GST या ठिकाणी मिळवण्यासाठी प्रोसिजर नेमकी काय, कोणकोणत्या या ठिकाणी त्याला रूल्स आहेत, ते त्या ठिकाणी काय काय डॉक्युमेंट लागतात, हे आपण नेक्स्ट लेक्चरला या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर तुमचा GST नसेल, तो GST हे या ठिकाणी नेमकं त्याच्यामध्ये काय काय असतं, कोणकोणती इन्फॉर्मेशन असते ते पाहणार आहोत. त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस आपण पाहणार आहोत, क्लासिफिकेशन ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. आणि नंतर मग तुमचे GST रिटर्न्स असतील, ते GST रिटर्न्स हे आपण नेक्स्ट लेक्चरला पाहणार आहोत. आता या ठिकाणी नेक्स्ट लेक्चरला आपण प्रोसिजर फॉर रजिस्ट्रेशन ऑफ GST हे पाहणार आहोत. थँक्यू व्हेरी मच.